नमस्कार मित्रांनो, फार्मर व्लॉग या यूट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। तर मित्रांनो, पालक विषयी तर आपण याच्या अगोदर व्हिडिओ मध्ये पाहिलात। आता हे आहे दुसरी पालक मित्रांनो टाकली, तुम्ही बघू शकता बारकी बारकी पालक आहे। सध्या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाचं वातावरण झालंय, गारा पडत आहेत, पाऊस पडत आहे, आभाळ आलेला आहे, त्याच्यामुळे मार खवलेले आभाळामुळे बघा की तुम्ही बघू शकता बारकी बारकी पालक जळल्यासारखे झाले। तुम्ही याच्याविषयी तुम्हाला माहिती सविस्तर शेतकऱ्याशी संवाद साधून बघणार आहोत। बघू शकता आभाळ आलेला आहे, तर आपण आता थेट शेतकऱ्याशी संवाद साधून सविस्तर माहिती घेऊ। तर तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत, धन्यवाद। तर आम्हाला याबद्दल सांगा की आभाळ आले, वातावरण आले, पालक कसे, पालकीविषयी सांगा। तर तुम्ही बघाल पालक हे आता पेरून लय दिवस झाले नाही, आणि असं माझ्या तर दृष्टीमध्ये पहिल्यांदाच बघायला की डिसेंबरमध्ये बी पाऊस पडाला आहे। धुक्यानं तर फार कांद्याची आमची वाट लावली, फार पिवळे पडले त्याच्यावर, मररोगानं शेंडे किड असलं तसलं पडलं त्याच्यावर। ते पालकवर बी पडाले, आता बारीक बारीक रोप आहेत, पाऊस बी पडला, ह्याला ऊन बी लागते, थंडी जेवढी लागते तसं ऊन बी लागते प्रत्येक गोष्टीला, बरोबर का? ह्याची झाली टोकं जरा आता बघा तुम्ही नेमकंच हे काही बघा, पालक कसं मराले, बोकडा पडले असते तसं ह्याच्यावर रोग पडत नव्हता। पण आता हे पहिल्यांदाच असले सीझन बघायला, पाऊस जमते हो, पण ते धुकं आहे का नाही, धुकं धुकं पडलं पुन्हा ऊन बी पडणार आणि काही बी नाही, आणि आभाळ वातावरण आहे, आभाळ वातावरण, त्याच्यामुळे जरा लॉसमध्ये चलते वाटले ही सीझन आमचं। पालक म्हणा असं आलं नाही म्हणा की बी वापरलंच नाही, नेमकंच टाकली होती पालक आणि ती काही बीच वापरलं नाही, ऊनच पडणार गेले बी कसं वापरलं पैकी। आणि पालकला सध्या मार्केटमध्ये तर मागणी आहे, मागणी आहे, शेपू आहे, पालक, मेथी, हे सगळ्यांनाच मागणी आहे। यावर्षी यंदा कांद्याला किती भाव येते किती त्याची एक चिंता आहे आता, कारण की आपल्या इकडं पाऊस पडला म्हणजे सगळ्या भारतात पडला असं नसते, येणारी कांदे बरोबर येतेच तिकडले आहे का नाही, कृषी प्रधान देश आहे, सगळ्या भारतामध्ये इकडे जी पिकाली ती तिकडे पिकणारच, कारण सगळीकडचं वातावरण जवळपास सारखंच आहे भारतातलं। आता हे का बघू शकता वातावरण बघा कसलं आहे, निस्त आभाळ आभाळ दिसाले। आता हे दोन आणि तीन तीन दिवस जर ऊन पडणं गेलं तर कसं पीक येणार आहे, काय गवती बी नाही काय बी नाजूक पीक आहे, नाजूक पीक थोडं कमी ना, ऊन पडा पाहिजे अर्धा ते बी असंच गेलं आमचं, हे काही बघाय का किती मध्ये तूट पडले, त्याच्या फवारण्याचं काय करावं लागते, आता करावं लागतील फवारणे बी, तसंच आता ह्याच्यावर धुकं पडणे येऊन आता म्हणजे वाराची दिशा बघताव, तिथे नेऊन थोडं जळण टाकायचं ज्याचं जास्त धूर होते असं जळण घ्यायचं आणि त्याला द्यायचं लावून तिथं, मग त्याच्यामुळे ती दुःख जरा ह्याच्यावर पडायचं जरा थांबल। बरोबर, जमीन बघा एकदम चांगली जमीन आहे, सगळं चांगलं आहे, पण काही वापले आहेत काही वापणं गेले आहेत, थोडं ऊन पडलं असतं तर सगळं टाकलेलं वापलं असतं, पाला इचून घ्यावं लागतं बघा आंब्याचा, दहा पाच दुला झाड आहे, हे कसं ह्याला थंड हवा वाक लागते, आता सीझन आलं आहे मस्त पीक करावं म्हणलं तर ते दुसरं शेण का झालं, ते भारी केलं बघा ठिबकद्वारे पाणी, ठिबकद्वारे का बरं केले, बाजूला आहेत जरा झाड त्याला जरा कमी पाणी लागते, आणि ह्याला लागते जर एक चार दिवसाला पाच दिवसाला, जसं ऊन आहे त्याच्यानुसार पाणी देतो आम्ही, दहा बारा दिवसाला लागते कधी कधी पाणी जर म्हणजे वातावरण जर हे असेल थंडी, आता उन्हाळा जर असतं तर दर तीन दिवसाला चार दिवसाला पाच दिवसात पाणी द्यावं लागलं असतं। आता हे ठिबकचं काय केलं आहे बाजूला, आता तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही केला वाटतं की जुनं ते आमच्या मोबाईलवर दिसलं होतं तुमचं चॅनलचं, त्याच्यावर बघितला, त्याच्यावर बाजूला शेवगा आहे, शेवग्याला लय कमी पाणी लागतं, जर जास्त पाणी टाकलं का नाही उगू फुटवा धरते आणि फुलं गळून जाते, त्याला पाणी कमी द्यावं लागतं म्हणून शेवग्याला। बरेच महत्त्व काय पालकचं, काय काय जीवन, पालकमधून सगळ्यात जास्त आयरन भेट, त्याला इंग्लिशमध्ये स्पॅनिश म्हणतात, स्पॅनिश, माणसाला शरीरासाठी एकदम भारी, एकदम भारी फायदेशीर तितकंच आहे, पण ही गर्भवतीची स्त्रिया झालेल्या आहेत त्यांना देत नाहीत, येळवशाला येळवशीला लागते ती भजी करायला लागते, आता येळवशाला आपल्या मराठवाड्यातले, आता मराठवाड्यात म्हणावं तसं बी म्हणायचं म्हणजे लातूर उदगीर म्हणजे कर्नाटका इकडल्या एवढ्याच भागामध्ये तुम्हाला येळूस बघायला भेटते। धन्यवाद तुम्ही आम्हाला सविस्तर माहिती दिल्याबद्दल। तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटवर कळवा, चॅनलला नवीन असं सबस्क्राईब करा विसरू नका।